माझं सोलापूर न्यूज चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राइब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनल. संजय राऊत साहेबांनी कालच्या राज्यसभेच्या निवडणुकीच्या मतदानाच्या अनुषंगानं माझ्यावरती जे आरोप केले ते चुकीच्या पद्धतीनं आरोप केलेले आहेत. मी महाविकास आघाडीला आघाडी स्थापन होत असताना पाठिंबा दिलेला आहे आणि तो कुठल्याही अटीवरती किंवा कुठल्या आमिषाला बळी पडून पाठिंबा दिलेला नाही. तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीने दिलेला पाठिंबा आहे तो. आणि कालच्या मतदानामुळं माझ्यावरती जे घोडेबाजाराचे आरोप केले तर मी संजय राऊत साहेबांना विनंतीपूर्वक सांगू इच्छितो की त्यांचा माझा अजून कधी संबंध आलेला नाही किंवा मी राजकारणामध्ये कसा यायची कदाचित त्यांना कल्पनाही नसेल. म्हणजे माझं राजकारणातलं वर्तन काय आहे ते अजून त्यांना माहीत नसेल कदाचित. त्या आणि कधी संबंधही आलेला नाही कारण महाविकास आघाडीमध्ये नेतेमंडळी भेटणं म्हणजे तसं शिवसेनेची मुश्किलच आहे आणि त्यामुळं कदाचित एकमेकाचे स्वभावही अजून माहीत नाही. आणि अशा ह्याच्यामध्ये कदाचित अपुऱ्या माहितीवरून कदाचित आरोप हे केले असतील असं मला वाटतं. जो कालचा मतदानाचा विषय झाला त्यामध्ये ज्या महाविकास आघाडीच्या सगळ्या बैठका झाल्या त्या बैठकामध्ये नेतेमंडळींनी ज्या सूचना केल्या गेल्या त्या सूचनांचं पालन व्यवस्थितपणे आम्ही करत होतो. आम्हाला त्या दिवशी मतदानादिवशी तिथं हजर राहायला सांगितलेलं होतं आणि जोपर्यंत आम्ही कोणाच्या कोट्यामध्ये येणार आहे ते माहीत नव्हतं तोपर्यंत आम्ही वाट थांबलो होतो. आणि त्यानंतर शिवसेनेच्या कोट्यामध्ये आम्हाला मतदान करायला सांगितलं आणि ते मला दिलेल्या चिठ्ठीवरती संजय पवार साहेब यांना पहिलं मत आणि दुसरं मत ते संजय राऊत साहेबांना अशी दोनच मतं मला दिलेल्या चिठ्ठीवरती द्यायला सांगितली होती. माझ्याबरोबर माननीय खासदार अनिल देसाई साहेब आणि अरविंद सावंत साहेब माजी मंत्री केंद्राचे हे दोघंही नेतेमंडळी माझ्याबरोबर होते आणि मी त्यांच्याबरोबर जाऊन त्यांनी दिलेला कागद पुढं ठेवून ते मतदान केलेलं आहे.